अध्याय 6. श्री गणेशाय नमः. नामधारक म्हणे सिद्धासी, स्वामी तू ज्योती अंधकारासी, प्रकाश केला जी आम्हासी गुरुपीठ आद्यंत. त्रैमूर्ती होनी आपण, तीर्थे करावी किंकारण. विशेष असे काय गोकर्ण, म्हणोनी गेले तया स्थाना. तीर्थे असती अपरंपारी, समस्त सांडूनी प्रीती करी. कैसा पावला दत्तात्री, अवतारी श्रीपाद श्रीवल्लभ. ऐक शिष्या शिखामणी, तुवा पुशिले जे का प्रश्नी. संतोष झाला अंतःकरणी, सांगेन चरित्र श्री गुरुचे. विस्तारोनी आम्हासी, सांगा स्वामी कृपेसी. म्हणोनी लागला चरणासी, नामधारक प्रीतिकारे. ऐकोनी नामधारकाचे वचन, संतोषले सिद्धाचे मन. सांगतसे विस्तारून गुरुचरित्र परियेसा. तुझ करिता आम्हासी, लाभ झाला असे मानसी. गुरुचरित्र सांगावयासी, उत्कंठा मानसी होयते. म्हणे त्रैमूर्ती अवतरोन, तीर्थे हिंडे केवी आपण. विशेष पावला गोकर्ण, म्हणोनी पुससी आम्हाते. दत्तात्रेय आपण, तीर्थे हिंडे तयाचे कारण. भक्तजन हितार्थ दीक्षेस्तव जाण, उपदेश करावया. विशेष तीर्थे आपुले स्थान, गोकर्णी शंकर असे जाण. याच कारणे निर्गुण, त्रैमूर्ती वसती तया ठाई. गोकर्णीचे महात्म्य, सांगतसे अनुपम्य. एकचित्त करुनी नेम, ऐक शिष्या नामधारका. त्या तीर्थाचे आदि अंती, सांगेन तुम्हा विस्तृती. जे पूर्वी वर लाधले असती, अपूर्व असे ऐकता. महाबळेश्वर लिंग देखा, स्वयंभू शिव असे ऐका. आख्यान त्याचे ऐका, लंबोदरे प्रतिष्ठिले ते. शिष्य म्हणे सिद्धासी, तीर्थ महिमा वानिसी. विघ्नेश्वरे प्रतिष्ठिले तयासी, विस्तारोनी सांगमज. ऐसे शिष्य विनवीत, ऐकोनी बहु संतोषत. निरोपित आद्यंत महाबळेश्वर चरित्र. पुलस्त्य ब्राह्मणाची भार्या, नाम तियेचे कैकया. ईश्वर भक्ती अतिप्रिया, शिवपूजा सर्वकाळ. नित्य करी शिवपूजन, पूजे वीण न घे अन्न. ऐसे करिता एक दिन, न मिळे लिंग पूजेसी. व्रतभंग होईल म्हणोनी, मृत्तिका लिंग करुनी. पूजी अति संतोषोनी, भक्तिपूर्वक अवधारा. तिचा पुत्र अतिक्रूर, नामतया दशशीर. आला तेथे वेगवत्तर, मातृदर्शन करावया. नमिता झाला मातेसी, कुसे पूजा काय करिसी. माता सांगे विस्तारेसी, लिंग पूजिले मृत्तिकेचे. रावण म्हणे जननीसी, माझी माता तू म्हणविसी. मृत्तिकेचे लिंग पूजेसी, अभाग्य आपुले म्हणतसे. मागुती म्हणे तियेसी, पूजिता फळ काय यासी. कैकया सांगे पुत्रासी, कैलास पद पाविजे. रावण म्हणे मातेसी, कैलास आणुनी तुझपासी. देईन हे निश्चयेसी, सायास कावो करित्येसी. ऐसे बोले तो रावण, माते सवे करी पण. आणीन त्वरित उमारमण, कैलासा सहित लंकेसी. पूजा करी वो स्वस्थ चित्तेसी, मृत्तिकालिंग का करिसी. म्हणोनी निघाला त्वरितेसी, मनोवेगे निशाचर. पावला त्वरे शिवपुरासी, शुभ्ररम्य पर्वतासी. धरोनी हालवी क्रोधेसी, 20 बाहू भुजाबळे. आंदोळले कैलास भुवन, उपटीतसे तो रावण. दाही शिरे टेकून, उचलीन म्हणे उल्हासे. शिरलावून पर्वतासी, कर टेकून मांडीसी. उचलिता झाला प्राणेसी, सप्तपाताळ आंदोळले. फणा चुकवी शेष आपण, कूर्म भ्याला कापोन. भयचकित देवगण, अमरपुर कापतसे. कंप झाला स्वर्ग भुवन, सत्यलोक विष्णुभवन.
मेरू पडतसे गडबडोन म्हणती प्रलय मांडला. कैलासपुरींचे देवगण भयाभीत झाले कंपायमान. भयाभीत गिरिजा आपण होऊन गेली शिवापासी. पार्वती विनवी शिवासी काय झाले कैलासासी. आंदोळ तसे सभेसी पडो पाहात निर्धारे. नगरात झाला आकांत बैसले ती तुम्ही स्वस्थ. करा प्रतिकार त्वरित म्हणोनी चरणा लागली. ईश्वर म्हणे गिरिजेसी न करी चिंता मानसी. रावण माझा भक्त परियेसी खेळतसे भक्तीने. ऐसे वचन ऐकोनी विनवी गिरिजा नमोनी. रक्ष रक्ष शूलपाणी समस्त देवगणाते. ऐकोनी उमेची विनंती शंकरे चेपिला वामहस्ती. दाही शिरे भुजांसहिती दडपलासे गिरीच्या तळी. चिंता करी मनी बहुत शिव शिव ऐसे उच्चारित. ध्यातसे स्तोत्र करीत शरणागता रक्ष म्हणोनी. त्राही त्राही पिनाक पाणी जगद्रक्षक शिरोमणी. शरण आलो तुझे चरणी मरण कैचे भक्तासी. शंकर भोळा चक्रवर्ती ऐकोनी त्याची विनंती. चेपिले होते वामहस्ती काढिले त्वरित कृपेने. सुटला तेथूनी लंकेश्वर स्तोत्र करीतसे अपार. स्वशिरे छेदोनी परिकरे तंतुलाविले निज अंत्रे. वेद सहस्त्र एकवचनी वर्णक्रमादी विस्तारोनी. सामवेद अतिगायनी समस्त रागे गातसे. गणरसस्वर युक्त गायन करी लंकानाथ. तयांची नामे विख्यात सांगेन ऐका एकचित्ते. आठही गण प्रख्यात उच्चारितसे लंकानाथ. म गण ब्राह्मण प्रख्यात न गण क्षत्री विशेष. भ गण वैश्य ध्यानेसी त गण शूद्र वर्णेसी. ज गण दैत्य परियेसी र गण प्रत्यक्ष च्यूत गुणे. स गण तुरंग रूपेसी य गण शुद्ध परियेसी. विस्तारित गायनेसी लंकापती रावण. गायन करीत नवरसेसी नावे सांगेन परियेसी. शांत भयानक अद्भुतेसी शृंगार हास्य करुण रसे. रौद्रवीर बिभत्सेसी गायन करी अति उल्हासी. वेणू वाजवी सप्तस्वरेसी ध्यानपूर्वक विधीने. जंबुद्वीप वासजासी षड्जस्वर नाम परियेसी. कंठी हूनी उपजजासी मयूरस्वर आलापित. उत्तम वंशो उपजजासी गीर्वाण कुळी ब्रह्मवंशी. पद्मपत्र वर्ण परियेसी वह्नी देवता शृंगार रसे. द्वितीय स्वर ऋषभासी जन्म प्लक्ष द्वीपासी. उपज हृदय स्थानेसी चाषस्वर आलापित. प्रख्यात जन्म क्षत्रवंशी विराजवर्ण यम देवतेसी. क्रीडा अद्भुत रस ऐसी वीणा वाजवी रावण. तृतीय स्वर गंधारेसी गायन करी रावण परियेसी. कुशद्वीपवास जासी नासिका स्थान अवधारा. अजस्वर आलापत्यासी गीर्वाण कुल वैश्यवंशी. सुवर्णवर्ण कांतीसी चंद्रदेवता अद्भुत रसे. मध्यमस्वर चातुर्थक क्रौंचद्वीपवास ऐक. पुरस्थान उक्त उच्चारी मुखे क्रौंचस्वरे आलापित. गीर्वाण कुळ ब्रह्मवंश कुंदवर्ण रूप सुरस. ध्यान करी लंकाधीश लक्ष्मी देवता करुणारस. शाल्मली द्वीप भूमीसी जन्म पंचम स्वरासी. कंठी उपजोनी नादासी कोकिळास्वरे गातसे. ध्यान करी तया स्वरासी उपज झाला पितृवंशी. कृष्णवर्ण रूप त्यासी गणनाथ देव हास्यरसे. श्वेतद्वीप जन्मख्यात स्वर असे नाम दैवत. ललाट स्थान नाद व्यक्त दर्दुरस्वरे आलाशी देखा. ऐसा दैवत स्वरासी बिभत्सरस अति उल्हासी. गाय रावण परियेसी ईश्वरा प्रति भक्तीने. पुष्कर द्वीप उपजे त्यासी निषादस्वर नाम परियेसी. उत्पत्ति तालव्य संधीसी हस्तिस्वरे गातसे. असुरवंश वैश्यकुळी कल्पशुद्ध वर्ण पाटली. तुंबर मुनी देवता जवळी सूर्य देवता अवधारी. भयानक रस देखा चर्ची व्याकुळ असे निका. येणे परी सप्तस्वरिका गायन करी लंकानाथ. राग सहित रागिणींसी गायन करी सामवेदासी.
श्रीरागादी वसंतासी आलाप करी दशशिर भैरवादी पंचमरागी नटनारायण मेघरागी गायन करी अभ्यासयोगी लंकानाथ शिवाप्रती गौडी कोल्हाळ आंधळी द्रविडरागी कौशिकमाळी देवगांधार आनंद लिळी गायन करी लंकानाथ धनाश्रिया वराडीसी रामकली मंजिरेसी गौडकी दशाक्षी हारिसी गायन करी लंकेश्वर भैरवी गुर्जरी सहित वेळावली राग ललित कर्नाटकी हंसयुक्त गायन करी दशशिर त्राटकी मोटकी देखा टंकाक्षी सुधा नाटका सैंधवा माळा की ऐका गायन करी लंकानाथ बंगाली राग सोरटीसी कामबोध मधु माधवीसी देवा क्रिया भूपाळीसी गायन करी दशानन रागवल्लभ माधुरीसी राभेरी राग हर्षी विहंगदात्री चंडीसी वसवी जादी रागाने शिरकापून आपुले देखा यंत्र केले करकमळिका शिर काढून तंतुका रावणेश्वर गातसे समया समयी आलापन करी दशशिर आपण प्रातःकाळी करी गायन अष्टराग परियेसा मध्यमराग वेळोवेळी दशांक भैरव करी भूपाळी मल्हार धनाश्री बंगाली प्रातःकाळी गातसे बराडी ललिता गुर्जरासी गौडाकी आहिरी कौशिकेसी माध्यान्न समयी गायनासी रावण करी परियेसा कुरंजी तुंडी बालश्रियेसी दशांक पंचम परियेसी अपराह्न वेळ अतिहर्षी ईश्वरा प्रती गातसे चारी प्रकार गौडियेसी रामकली श्री रागासी देवकी पटमंजिरेसी वसंतुरागे ऋतुकाळी ऐसे 36 रागेसी गायन करी सामवेदासी निर्वाण रूप भक्तीसी चंद्रमौळी सांबाचिये रावणाचे भक्तीसी प्रसन्न ईश्वर त्वरितेसी निज रूप अतिहर्षी उभा राहिला सन्मुख पंचवक्त्र त्रिनेत्रेसी उभा राहोनी संतोषी काय इच्छा तुझे मानसी मागवर म्हणतसे म्हणे रावण शिवासी काय मागावे तुझपासी लक्ष्मी माझे घरची दासी 8 निधी माझे घरी चतुरानन माझा जोशी 33 कोटी देवहर्षी सेवा करीती अहर्निशी सूर्यचंद्र वरुण वायू अग्निसारिखा सेवा करी वस्त्रे धूत अतिकुसरी यम माझा आज्ञाधारी निरोपा वेगळा नमारी कवणा इंद्रजिता सारिखा पुत्र कुंभकर्णा ऐसा भ्रात्र स्थान समुद्रा माझी पवित्र कामधेनू माझे घरी सहस्त्र कोटी आयुष्यमज हे सांगणे न लगे तुझ आलो असे जे काज कैलासनेईन लंकेसी व्रत असे जननीसी नित्यपूजन तुम्हासी मनोरथ पुरवावे भक्तीसी कृपा सिंधू दातारा ईश्वर म्हणे रावणासी जरी चाड असे पूजेसी काय करिसी कैलासासी आत्मलिंग तुझ देतो आता जे जे मनीची वासना पुरेल त्वरित ऐक जाणा लिंग असे प्राण आपणा म्हणोनी दिधले रावणासी पूजा करी वेळ तिन्ही अष्टोत्तर शत जप करोनी रुद्राभिषेके अभिषेकोनी पूजा करावी एक चित्ते वर्षे 3 जे पूजिती तेची माझे स्वरूप होती जे जे मनी इच्छिती ते ते पावती अवधतरा हे लिंग असे जयापासी मृत्यू नाही गा परियेसी दर्शन मात्रे महादोषी उद्धरतील अवधार ठेवू नको भूमीवरी जोवरी पावे तुझी नगरी वर्षे 3 पूजा करी तूची ईश्वर होशील वरलाधोनी लंकेश्वर निरोपदेत कर्पूर गौर करुणी साष्टांग नमस्कार निघाला त्वरित लंकेसी इतुका होता अवसर नारद म्हणे ऋषीश्वर निघो निगेला वेगे सत्वर अमरपुरा इंद्रभुवना नारद म्हणे इंद्रासी काय स्वस्थ चित्ते बैसलासी अमरत्व दिधले रावणासी लक्ष्मी गेली आजी तुमची चिरायू झाला लंकेश्वर प्राणलिंग देत कर्पूर गौर आणि कधी धला असेवर तूची ईश्वर होशील वर्षे 3 पुजिलियासी तूची माझे स्वरूप होसी तुझे नगर कैलासी मृत्यू नाही कदा तुझ
ऐसावर लाधोनी गेला रावण संतोषोनी, तेहती सकोटी देव कोठूनी, सुटती आता तुम्हासी. जावे त्वरित तुम्ही आता, सेवा करावी लंकानाथा. उर्वशी रंभा मेनका त्वरिता, भेटी सन्याव्या रावणाचे. ऐसे वचन ऐकोनी इंद्र भयभीत मनी, नारदा विनवी कर जोडूनी, काय करावे म्हणतसे. नारद म्हणे इंद्रासी, उपाय काय त्वरितेसी. जावे तुम्ही ब्रह्मयापासी, तयासी उपाय विचारी. इंद्र नारदा समवेत, गेले ब्रह्मलोका त्वरित. विस्तारोनिया वृत्तांत, सांगे इंद्र ब्रह्मयासी. ब्रह्मा म्हणे इंद्रासी, जावे त्वरित वैकुंठासी. दैत्यवैरी ऋषिकेशी, उपाय करील निर्धारे. म्हणोनी निघाले तिघे जण, पावले त्वरित वैकुंठ भुवन. भेटला तत्काळ नारायण, सांगती वृत्तांत रावणाचा. विरीची म्हणे विष्णूसी, प्रतिकार करावा वेगेसी. कारण असे तुम्हासी, राम अवतारी परियेसा. तेहती सकोटी देवांसी, घातले असे बंदीसी. याची कारणे तुम्हासी, करणे असे अवधारा. ईश्वराचे प्राणलिंग, घेऊनी गेला राक्षस चांग. आता रावणा नाही भंग, तोची होईल ईश्वर. त्वरित उपाय करावा यासी, पुढे जड होईल तुम्हासी. निर्दाळावया राक्षसांसी, अवतरोनी तुम्हीच यावे. ऐसे विनवी चतुरानन, मग कोपोन नारायण. कार्य नासेल म्हणून, निघाला झडकरी कैलासा. विष्णू आला ईश्वरापाशी, म्हणे शंकरा परियेसी. प्राणलिंग रावणासी, द्यावया कारण तुम्हा काय. रावण क्रूर महादैत्य, सुरवर सकळ त्याचे भृत्य. कारागृही असती समस्त, केवी सुटती सांग आम्हा. ऐसे दुराचार्यासी, वर देता उल्हासी. देवत्व गेले त्याचे घरासी, घेईल स्वर्ग निर्धारे तो. ईश्वर म्हणे विष्णूसी, तुष्टलो तयाचे भक्तीसी. विसर पडला आम्हासी, संतोषे दिधले प्राणलिंग. आपले शिरछेदोनी देखा, वीणा केली स्वहस्तका. सप्तस्वर वेदादिका, गायन केले संतोषे. जरी मागता पार्वतीसी, देतो सत्य परियेसी. भुली पडली भक्तीसी, लिंग नेले प्राण माझा. विष्णू म्हणे उमाकांता, तुम्ही ऐसा वर देता. आम्हा सायास होय तत्वता, दैत्य उन्मत्त होताती. देवद्विज लोकांसी, पीडा करीती बहुवसी. याची कारणे आम्हासी, अवतार धरणे घडते देखा. कधी दिले लिंग त्यासी, नेले असेल लंकेसी. शंकर म्हणे विष्णूसी, 5 घटी झाल्या आता. ऐकताच शिववचन, उपाय करी नारायण. धाडिले चक्र सुदर्शन, सूर्या आड भावया. बोलावूनी नारदासी, सांगतसे ऋषिकेशी. तुम्ही जावे त्वरितेसी, रावण जातो लंकेसी देखा. मार्गी जाऊनी तयासी, विलंब करावा परियेसी. जाऊ न द्यावे लंकेसी, त्वरित जावे म्हणतसे. चक्र झाले सूर्या आड, स्नान संध्या रावणा चाड. तुम्ही जाऊनिया दृढ, विलंब करावा तयासी. ऐकोनिया श्री विष्णूच्या बोला, नारद त्वरित निघोन गेला. मनोवेगे पावला, जेथे होता लंकानाथ. नारदा ते पाठवूनी, विष्णू विचारी आपुल्या मनी. गणेशासी बोलावूनी, पाठवू म्हणे विघ्नासी. बोलावूनी गणेशासी, सांगे विष्णू परियेसी. कैसा रावण तुझसी, सदा उपेक्षितो. सकळ देव तुझ वंदिती, त्याचे मनोरथ पुरती. तू जे का उपेक्षिती, विघ्ने बाधती तयांसी. तुझ नेणता रावण देखा, घेऊनी गेला निधान ऐका. प्राणलिंगा अतिविशेखा, नेले शिवा जवळूनी. आता त्वा करावे एक, रावणापाशी जाऊनी देख. कपट रूपे कुब्जग, बाळवेश धरोनिया. वाटेसी होईल अस्तमान, रावण करील संध्या वंदन. नारद गेला याची कारण, विलंब करावया दैत्यासी. आज्ञा शिवाची रावणासी, न ठेवी लिंग भूमीसी. शौचाचमन समयासी, आपणा जवळी न ठेविजे. बाळवेषे तुवा जावे, शिष्यरूप करुणा भावे. सूक्ष्म रूप दाखवावे, लिंग घ्यावे विश्वासुनी.
संध्यासमयी तुझे हाती लिंग देईल विश्वासरीती, तुवा ठेवावे तत्काळ क्षिती लिंग राहील तेथेची. येणे परी गणेशासी शिकवी विष्णू पर्येसी, संतोषो निहर्षी भातुके मागे तये वेळी. लाडू तिळवे पंचखाद्य इक्षु खोबरे दाडिम आद्य, शर्करा घृत क्षीर सद्य द्यावे त्वरित आपणासी. चणे भिजवून आपणासी तांदूळ लाह्या साखरेसी, त्वरित भक्षण करावयासी द्यावे स्वामी म्हणतसे. जे जे मागितले विघ्नेश्वरे त्वरित दिधले शारंधरे, भक्षित निघाला वेगवक्त्रे ब्रह्मचारी वेश धरुनी. गेला होता नारद पुढे ब्रह्मर्षी महात्म्य गाढे, उभा ठाकला रावणा पुढे कवण कोठूनी आलासी. रावण म्हणे नारदासी गेलो होतो कैलासासी, केले उत्कृष्ट तपासी तोषविले तया शिवा. तेणे प्रसन्न होऊनी आम्हासी लिंग दिधले पर्येसी, आणिक सांगितले संतोषी लिंग महिमा अपार. नारद म्हणे लंकानाथा दैव तुझे थोर आता, लिंग लाधलासी अद्भुता जाणू आम्ही आद्यंत. दाखवी लिंग आम्हासी खुणे ओळखू पर्येसी, लिंग लक्षण विस्तारेसी सांगू आम्ही तुझ लागी. नारदाचिया वचनासी न करी विश्वास पर्येसी, दाखवी तसे दुरोनिलिंगासी व्यक्त करोनी त्या समयी. नारद म्हणे लंकेशा लिंग महिमेचा प्रकार ऐसा, सांगेन तुझ बहुसुरसा बैसोनी ऐके स्वस्थ चित्ते. लिंग उपजले कवणे दिवशी पूर्वी जाणिले तयासी, एक चित्ते पर्येसी कथा असे अतिपूर्व. गिळूनी सकळ सौरभासी मृग एक काळाग्नी समेसी, ब्रह्मांड खंड पर्येसी पडिला होता तो मृग. ब्रह्मा विष्णू महेश्वरांसी गेले होते पारधियेसी, मृग मारिले पर्येसी भक्षिले मेद तये वेळी. तयासी होती ती तीन शृंगे खाली असती तीन लिंगे, तिघी घेतली तीन भागे प्राणलिंगे पर्येसा. लिंग महिमा ऐककानी जे पूजिती वर्षतिनी, तेची ईश्वर होती निर्गुणी वेदमूर्ती तेची होय. लिंग असे जये स्थानी तोची कैलास जाणमनी, महत्व असे याच गुणी ब्रह्मा विष्णू महेश्वरांसी. असे आणिक एक बरवे सांगेन ऐक एक भावे, रावण म्हणे आम्हा जाणे असे त्वरित लंकेसी. म्हणोनी निघाला महाबळी नारद म्हणे तये वेळी, सूर्यास्त आहे जवळी संध्याकाळ ब्राह्मणासी. सहस्त्रवेद आचरसी संध्याकाळी मार्ग क्रमिसी, वाटेत होईल तुझनिशी संध्यालोप होईल. आम्ही जाऊ संध्या वंदनासी म्हणोनी नारद विनयेसी, उसोनिया रावणासी गेला नदी तीरा. इतुकिया अवसरी पातला गणेश ब्रह्मचारी, रावणा पुढे चरणचारी समिधा तोडी कौतुके. रावण चिंती मानसी व्रतभंग होईल आपणासी, संध्या करावी त्रिकाळेसी संदेह घडला म्हणतसे. ईश्वरे सांगितले आम्हासी लिंग न ठेवावे भूमीसी, संध्या समयो झाली निशी काय करू म्हणतसे. तव देखिला ब्रह्मचारी अतिसुंदर बाळका परी, हिंडतसे नदी तीरी देखिला रावणे तये वेळी. मनी विचारी लंकानाथ ब्रह्मचारी कुमार दिसत, न करी आमुचा विश्वासघात लिंग देऊ तया हाती. संध्या करू स्वस्थ चित्तेसी लिंग असेल तयापाशी, बाळक असे हे निश्चयेसी म्हणोनी गेला तया जवळी. देखोनिया दशशिर पळतसे लंबोदर, रावण झाला द्विजवर अभय देऊनी गेला जवळी. रावण म्हणे तयासी तू कवण बा सांग आम्हासी, माता पिता कवण तुझसी कवण कुळी जन्म तुझा. ब्रह्मचारी म्हणे रावणा इतुके पुससी कवण्या कारणा, आमुच्या बापे तुझ्या ऋणा काय द्यावे सांग मज. हासोनिया लंकेश्वर लोभे धरिला त्याचा कर, सांग बाळका कवणाचा कुमर प्रीती भावे पुसतो मी. ब्रह्मचारी म्हणे रावणासी आमुचा पिता काय पुससी, जटाधारी भस्मांगासी रुद्रमाळा असती तेखा. शंकर म्हणती तयासी भिक्षा मागणे अहिर्निशी, वृषारूढ उमा सरसी जननी ते जगन्माता.
इतुके आम्हासी पुसतोसी तुझ देखता भयमानसी बहुत वाटे परियेसी सोड हात जाऊ दे रावण म्हणे ब्रह्मचारी तव पिता असे दरिद्री भिक्षा मागे घरोघरी सौख्य तुझ काही नसे आमुचे नगर लंकापुर रत्नखचित असे सुंदर आम्हा सवे चाल सत्वर देवपूजा करीत जाई जे जे मागसी आम्हासी सकळ देईन परियेसी सुखे राहावे मजपासी म्हणे रावण तये वेळी ब्रह्मचारी म्हणे त्यासी लंकेसी बहुत राक्षसी आम्ही बाळक अरण्यवासी खातील तेथे जाताची न येऊ तुझिया नगरासी सोड जाऊ दे घरासी क्षुधे पीडतो बहुवसी म्हणोनी भक्षितो भातुके इतुके ऐकोनी लंकानाथ त्या बाळका संबोधित लिंगधरी ऐसे म्हणत मी संध्या करीन तोवरी बाळक विनवी तयासी न धरी लिंग परियेसी मी ब्रह्मचारी अरण्यवासी उपद्रवू नको म्हणतसे तव लिंग असे जड मी पण बाळ असे वेड न घे लिंग जाऊ दे सोड धर्म घडेल तुझ लागी नाना परी संबोधित लिंग देत लंकानाथ संध्या करावया आपण त्वरित समुद्रतीरी बैसला ब्रह्मचारी तयासी उभा विरवीतसे रावणासी जड झालिया आपणासी ठेवीन त्वरित भूमीवरी वेळ तीन परियेसी बोलावीन तुम्हासी वेळ लागलिया परियेसी आपण ठेवीन भूमीवरी ऐसा निर्धार करोनी उभा गणेश लिंग घेऊनी समस्त देव विमानी बैसोनी पाहती कौतुक अर्घ्य समयी रावणासी बोलवी गणेश परियेसी जड झाले लिंग आम्हासी सत्वर घेगा म्हणतसे न्यासपूर्वक अर्घ्य देखा रावण करी अति विवेका हाता दाखवी बाळका येतो राहे म्हणोनी आणिक क्षणभर राहोनी गणेश बोले वेळ दोनी जड झाले म्हणोनी शीघ्र यावे म्हणतसे न ये रावण ध्यानस्थ गणेश असे विचारीत समस्त देवा ते साक्षी करीत लिंग ठेवीत भूमीवरी श्री विष्णू ते स्मरोनी लिंग ठेविले स्थापोनी संतोष जाहला गगनी पुष्पे वर्षती सुस्वर अर्घ्य देवोनी लंकेश्वर निघोनी आला सत्वर लिंग देखले भूमीवर मनी विकळ जाहला आवेशोनी रावण देखा ठोसे मारी गणनायका हास्यवदने रडे तो ऐका भूमीवरी लोळतसे म्हणे माझिया पित्यासी सांगेन आता त्वरितेसी का मारिले मज बाळकासी म्हणोनी रडत निघाला देखा मग रावण काय करी लिंग धरोनिया दृढ करी उचलू गेला नाना परी भूमी सहित हालतसे कापे धरणी तये वेळी रावण उचली महाबळी नये लिंग शिर आफळी महाबळी राहिला नाम पावला याची कारणे महाबळेश्वर लिंग जाणे मुरडोनी ओढिता रावणे गोकर्णाकार जाहले ऐसे करिता लंकानाथ मागुती गेला तपार्थ ख्याती झाली गोकर्णात समस्त देव तेथे आले आणिक असे अपार महिमा सांगतसे अनुपमा स्कंद पुराणी वर्णिली सीमा प्रख्यात असे परियेसा ऐकोनी सिद्धाचे वचन नामधारक संतोषोन पुनरपी चरणा लागे जाण म्हणे सरस्वती गंगाधरू इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे गोकर्ण महिमा वर्णनम नाम षष्ठोऽध्यायः श्री दत्तात्रेयार्पितमस्तु श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त।